मित्रांनो, आज आपण एकाच मोबाईलवरून इंस्टाग्रामचे 2 अकाउंट कसे बनवायचे ते बघणार आहोत. इंस्टाग्राम ओपन करून झाल्यावर आपले प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो नक्की मला फॉलो करा. डाव्या साईडला तुमचं नाव असेल तिथे क्लिक करायचं आहे आणि ॲड अकाउंट करायचं आहे. क्रिएट अ न्यू अकाउंटवर क्लिक करायचं आहे आणि इथे युजर नेम टाकायचं आहे. मी माझ्या चॅनलचं नाव टाकतोय, तुम्ही स्वतःचं नाव टाकू शकता. नाव टाकून झाल्यावर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे आणि इथे तुमचा पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकून झाल्यावर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे आणि साइन अपवर क्लिक करायचं आहे. तुमचं फेसबुक असेल तर फेसबुकने लॉग इन करू शकता. मी स्किप करतोय. तुमचा इथे प्रोफाईल फोटो टाकायचा आहे. बघू शकता मित्रांनो, आपलं अकाउंट तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आपलं एकाच मोबाईलवरून 2 अकाउंट तयार झालेले आहेत. हे आपलं जुनं अकाउंट आणि ते नवीन अकाउंट आहे. दोन्ही पण आपण चालू करू शकतो. मित्रांनो, आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा.